नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर गिरीश कुकरेजा, तुमचा ॲग्रीट्यूबचा पण मित्र आहे ना. तुम्ही मला त्या माध्यमातून पण ओळखता किंवा ओळखणार आहात. माझं स्वतःचं MSc मायक्रोबायोलॉजी 2006 सेट लाईफ सायन्सेसमध्ये, 2006 नेट CSIR JRF 2007 मध्ये, आणि तेव्हापासून म्हणजे मायक्रोबायोलॉजीची माझी जी आवड आहे, म्हणजे आय रिअली यूज टू लव मायक्रोबायोलॉजी. आणि ॲग्रीट्यूबने मला एक नवीन प्लॅटफॉर्म दिला आहे सगळ्या ॲग्रीकॉस्टशी जुळण्याचा. म्हणजे सगळे जे आपण म्हणूयात की शेतकऱ्यांची मुलं असतील किंवा आपण म्हणूयात की भावी जे शेतकरी आहेत, की ज्याला आपण म्हणतो की हु आर दी फीडर्स ऑफ दी वर्ल्ड, म्हणजे जे आपण म्हणतो ना जगाचा पोशिंदा आहे, जे सगळे ॲग्रीकॉज आहेत, तुम्ही जे खूप भविष्य स्वतःचं घडू पाहताय वेगवेगळ्या फील्डमध्ये. म्हणजे जनरली आमच्याकडे ॲग्रिकल्चर करणारा मुलगा म्हणजे एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आपण म्हणूयात देण्यासाठी चूज केलेलं असेल. मला ॲग्रिकल्चरमध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण करायचं आहे. मला ह्या सगळ्यांची आपण म्हणूयात की पोटाची खळगी भरायची आहे आणि असं काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, किंवा एक बिझनेस मॉडेल म्हणून मला ॲग्रिकल्चर करायचं आहे. मला एक खूप मोठा चांगला आपण म्हणूयात की मोठा शेतकरी व्हायचं आहे. हे सगळे स्वप्न घेऊन आलेले तुम्ही सगळे. आणि मला वाटतं ह्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण करण्याचा जो आपण म्हणूयात की एक वन प्लॅटफॉर्म जो असू शकतो तो म्हणजे तुमचा हा ॲग्रीट्यूब. म्हणजे इथं तुम्हाला सगळे आपण म्हणूयात थ्रूआउट महाराष्ट्र चे जे सगळे सॉफिस्टिकेटेड वेल एज्युकेटेड आपण म्हणूयात सगळे फॅकल्टीज जे आहेत, तर त्या सगळ्यांचं आपण म्हणूयात की एक कोलाज, आपण कसं आपल्या बेस्ट मेमरीजचा असं एक कोलाज बनवतो, तर तसं मला वाटतं की सगळ्या बेस्ट फॅकल्टीजचा कोलाज तुम्हाला इथं बघायला मिळेल. म्हणजे तुम्हाला माझा अनुभव फक्त सांगतो की जेव्हा माझ्याकडं सर अप्रोच झाले आणि ॲग्रीट्यूबची टीम आली आणि मग त्यांनी मला सांगितलं की आपल्याला असं असं करायचं आहे, त्यांनी माझं बॅकग्राऊंड पाहिलं आणि माझी एक्सपर्टीज पाहिली. माझा स्वतःचा मला वाटतं फक्त मीच या टीममध्ये असा असेल की ज्याचा ॲग्रिकल्चरशी रिलेटेड जास्त बॅकग्राऊंड नाही आहे. बट त्यांनी जेव्हा एक्सपर्टीज पाहिली मायक्रोबायोलॉजीची, तर त्यांनी मला अप्रोच केलं, मी त्यांना अप्रोच झालो आणि मग आम्ही दोघं जेव्हा डिस्कशनला बसलो आणि वी डिसाइडेड की आपण हे करूयात. आणि मी एक छोटासा कोर्स तुमचा जो आहे ॲग्रिकल्चरल मायक्रोबायोलॉजीचा तो मी घेईल. आणि समाव माझे काही कामं असतील. आय वर्कड ॲज हेड ऑफ द डिपार्टमेंट ऑफ मायक्रोबायोलॉजी फॉर सो मेनी इयर्स अँड नाव इन टू कोचिंग. असं बिझी शेड्यूल असल्यामुळं काय होत होतं की माझं थोडंसं डिले होत होतं. तर मी सरांना 1-2 वेळा रिक्वेस्ट केली की नाही आपण थांबूयात, म्हणजे तुम्ही कोणीतरी दुसरं बघायात. पण सर म्हटले की नाही, वी वॉन्ट द बेस्ट टू बी गिवन टू द स्टुडंट्स. आणि मग मी जेव्हा पूर्ण सगळा पॅनल पाहिला, म्हणजे सगळे सेट झालेले, नेट झालेले, ॲग्रिकल्चरमध्ये मास्टर असलेले, त्यांचे स्वतःचे पब्लिकेशन्स असलेले, खूप एक्सपिरियन्स असलेले आणि बरेचसे, म्हणजे मला आठवतं, म्हणजे मी एकदा हे जेव्हा सेटअप बघायला आलो, तर इथं आपल्या प्लॅटफॉर्मवर ज्या लोकांनी लेक्चर्स दिले त्यांची वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये निवड झालेले, त्यांचे सत्कार झालेले मी जेव्हा पाहिले, तर अशा लोकांसोबत आपल्याला काम करायला भेटणार आहे. म्हणजे हे माझ्यासाठी पण खूप अभिमानास्पद गोष्ट होती. आणि म्हणजे थँक्स टू द टीम ऑफ ॲग्रीट्यूब की त्यांनी अजिबात क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज नाही केलं. म्हणजे मला जवळजवळ 1 महिना लेट झाला माझ्या डेडलाईनपेक्षा, बट स्टील दे थॉट की नाही, आपल्याला जर ते द्यायचं आहे तर मुलांना बेस्टच द्यायचं आहे. तर असा हा आमचा ॲग्रीट्यूबचा परिवार, म्हणजे एकमेकांना समजून घेणारा आणि आता तुम्हाला पण समजू पाहणारा असा हा ॲग्रीट्यूब हा तुमच्या सेवेमध्ये आहे. कुठलीही गोष्ट, म्हणजे मुलं विचारतात की सर सेट करायचं आहे, मला नेट करायचं आहे, मला JRF करायचं आहे, मला कॉम्पिटेटिव्ह करायचं आहे. आता पण तुम्ही कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेतली तर त्याला बेस काय असणार, तुमचा 10th 12th. आणि समजा ॲग्रीच्या बेसिसवर तुम्ही कुठलीही परीक्षा, मी म्हणतो कुठलीही, मग तुमचे ते PGचे एंट्रन्सेस असतील, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील, कुठलीही एक्झाम असेल, मला सांगा. म्हणजे मुलं विचारतात आम्हाला वेगळी तयारी का करावी लागते, बिकॉज यू डिडंट डू युअर BSc MSc वेल. म्हणजे माझा जर अनुभव विचारला तर माझे MSc होण्याआधी माझे सगळे कॉम्पिटेटिव्ह सेट नेट परीक्षा मी पास झालो. का? कारण मी माझी BSc, मी माझी MSc ही मन लावून केली, कन्सेप्ट्स अंडरस्टँड करून केली. आणि मला वाटतं ॲग्रीट्यूब एक्झॅक्टली तेच करतंय.
म्हणजे तुमचा जो लॅग पिरियड आपण म्हणतो ना, म्हणजे ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर चा जो लॅग पिरियड असतो PG मध्ये, की आपल्याला काही कळत नाही, आपल्याला काही सुचत नाही, किंवा PG झाल्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स पास होण्यामध्ये जो लॅग पिरियड आहे मला वाटतं ते कशामुळे होत असेल, की माझी कॉन्सेप्टची अंडरस्टँडिंग बेटर नाही आहे त्याच्यामुळं. आणि मला वाटतं हे ॲग्रीट्यूब हा जो लॅग आहे तो तुमचा ड्रास्टिकली कमी करून टाकणार आहे. म्हणजे तुम्हाला काही गरजच नाही आहे ना, कुठल्या पण गोष्टीचा जो बेस आहे हा काय असणार आहे, तर तुमचा UGचा अभ्यासक्रम. मी माझं FY SY TY जर व्यवस्थित केलं, 4th इयर जर व्यवस्थित केलं, तर मला वाटतं मला वेगळं काही करायची गरज नाही. आणि ते व्यवस्थित करून घेण्याचं काम कोण करणार आहे, तर तुमचा हा ॲग्रीट्यूब हा तुमचा मित्र असणार आहे. म्हणजे FYच्या मुलासाठी नॉलेज गेन करण्याचा मित्र असणार आहे, SYच्या मुलासाठी बेसिक्स पासून स्टार्ट करून आत्ताचे माझे फंडामेंटल्स क्लिअर करण्यासाठीचा मित्र असणार आहे. एका 3rd इयर 4th इयरच्या मुलासाठी मला प्रोजेक्ट्स कुठल्या टॉपिकवर करता येतील, मला रिसर्च कुठल्या टॉपिकवर करता येईल, मला PGच्या एंट्रन्सेस कशा क्रॅक करता येतील, त्यासाठीचा हा मित्र असणार आहे. आणि एखाद्या 4 वर्ष पूर्ण झालेल्यासाठी तर वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स या ॲग्रीट्यूबनी उपलब्ध करून दिलेत, की ज्या माध्यमातून तुम्ही तुमचे सगळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स हे क्वालिफाय करू शकता. म्हणजे मला असं वाटतं की एका ॲग्रिकॉससाठी एक कंप्लीट पॅकेज आपण जे म्हणतो ना, तर तो म्हणजे हा ॲग्रीट्यूब आहे. म्हणजे तुम्हाला शिकायचं आहे तर ॲग्रीट्यूब आहे, तुम्हाला जॉब पोर्टल्स पाहिजे तर तो ॲग्रीट्यूब आहे, तुम्हाला कंपनी जॉब करायचं आहे, प्रायव्हेट जॉब करायचं आहे, ॲग्रीट्यूब आहे, तुम्हाला आपण म्हणूयात की काही गव्हर्नमेंट जॉब्स करायचे आहेत तर ॲग्रीट्यूब आहे, तुम्हाला कृषी सेवा केंद्र उघडायचे आहेत, ॲग्रीट्यूब आहे, तुम्हाला काही खरेदी करायचं आहे, ॲग्रीट्यूबचं पोर्टल आहे, आणि तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट विकायचं आहे तर ॲग्रीट्यूब आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या ॲग्रिकॉस्ट सिलेक्शन पासून तर तुमच्या पूर्ण लाईफच्या सेटलमेंटपर्यंत हा ॲग्रीट्यूबचा परिवार हा तुमच्या सोबत असणार आहे. आणि हे मी तुम्हाला सांगणार नाही, म्हणजे तुम्ही एकदा, आम्ही फक्त तुम्हाला काय सांगतो की तुम्ही एकदा ॲग्रीट्यूब सोबत जर जुळले तर मला वाटतं तुम्ही स्वतःहूनच आम्हाला सोडून जाणार नाही, आणि आम्ही तर तुम्हाला सोडणारच नाही. ॲग्रीट्यूब इज नॉट गोइंग टू लीव्ह यू टिल यू रीच युअर गोल. तर तुम्हाला हात धरून, आपण म्हणतो ना लहान मुलाला कसं हात धरून तिथपर्यंत न्यावं लागतं, तर ते हात धरून आपण म्हणत ना की वडीलधाऱ्या माणसाचं काम हा कोण करणार आहे, तुमचा हा ॲग्रीट्यूब, आपला हा ॲग्रीट्यूब म्हणूयात. आपण या सगळ्या सिस्टममध्ये आपल्याला माहिती आहे कुठलीही गोष्ट ही फ्री नसते. तर ॲग्रीट्यूबमध्ये पण मतलब यू विल फाइंड, मला आठवतं मागच्या वेळेस जेव्हा मी सरांना भेटलो आणि आमचं डिस्कशन चाललं होतं की कसं असणार आहे, मग सरांनीच मला विचारलं की तुम्हाला काय वाटतं किती असेल. आता सध्याच्या मार्केट ट्रेंड बघून मी सरांना म्हटलं असेल 10,000, एका पर्टिक्युलर कोर्सचे असतील 15,000. सर म्हटले थोडे कमी आहेत, म्हटलं असेल 10,000. मग ते म्हटले नाही अजून कमी आहेत, त्यांना म्हटलं 5. मी म्हटलं 5 पेक्षा कमी नसू शकतं. आणि मग सर मला म्हटले 4. मग ते 4 पण मला ॲक्च्युली 4,000 पण खूप कमी वाटले. आणि नंतर बोलता बोलता सर म्हटले की त्याला रेफरल कोड जर असतील तर ते 2,000 मध्येच देऊ शकतो. म्हणजे मला माझे दिवस आठवले. म्हणजे आय रिमेंबर की वेन आय वॉज इन माय कॉलेज डेज, तर मला असं टीचर झेरॉक्सला द्यायचे ना की हे नोट्स घ्या आणि मग ते झेरॉक्स करा. म्हणजे माझ्याकडे खरंच आय नेवर हॅड लॉट ऑफ मनी टू झेरॉक्स दॅट. म्हणजे मला आठवतं मी रात्रभर बसून ते लिहून काढायचो, कारण ते मला दुसऱ्या दिवशी परत द्यायचे असायचे. म्हणजे तेवढे पण आपण म्हणत ना त्या काळामध्ये 2004-05 मध्ये आय डिडंट हॅव मनी टू झेरॉक्स इट अँड स्टडी. I was finding difficult to get those 50 rupees also in that particular period of time. आणि मग सर जेव्हा म्हटले की आम्ही 2,000 मध्ये हे सगळं देणार आहे, मी जेव्हा बघितलं एवढे सारे कोर्सेस, तर एक लेक्चर 10 ते 15 रुपये पण पडत नाही. म्हणजे मला असं वाटतं की याच्यापेक्षा वेगळं अजून ॲग्रीट्यूबनी काय करावं. म्हणजे इट इज रिअली हॅट्स ऑफ टू द टीम ऑफ ॲग्रीट्यूब की एवढ्या बजेटमध्ये म्हणजे दे आर प्रोव्हाइडिंग यू ऑल दीज लेक्चर्स. आणि मला असं वाटतं की याचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही घेतला पाहिजे. म्हणजे आम्ही तुमच्या सोबत आहोत. सिलेबस असेल, एक्झाम्स असतील, एक्झाम पेपरचे डिस्कशन्स असतील, नोट्स असतील, प्रॅक्टिस पेपर्स असतील, म्हणजे टिल मी तुम्हाला म्हटलं ना फ्रॉम युअर स्टार्ट टिल युअर एंड, वन्स यू रीच दॅट पर्टिक्युलर प्लेस वेअर यू एम्ड फॉर. तुम्ही ॲग्रिकल्चर घेताना जे जे तुम्ही स्वप्न पाहिलेत ते स्वप्न जोपर्यंत पूर्ण होत नाही, मी तुम्हाला म्हटलं ना, एक आधुनिक शेतकऱ्याचं असेल, एका गव्हर्नमेंट ऑफिसरचं असेल, एखाद्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉबचं असेल, एखाद्या कृषी सेवा छोट्याशा केंद्राचं असेल, किंवा एक मोठं युनिट असेल, अशा सगळ्या गोष्टींसाठी मला वाटतं ॲग्रीट्यूब हा एक उपयुक्त प्लॅटफॉर्म आहे.
तर मी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा स्वागत करतो. मी तर असं म्हणेल, मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही आमच्या प्लॅटफॉर्मला या, कारण इथपर्यंत आलात म्हणजे आय एम शुअर की यू आर गोइंग टू बी अ पार्ट ऑफ दिस वंडरफुल प्लॅटफॉर्म ऑफ ॲग्रीट्यूब. सो आय रादर वेलकम यू ऑल. तुमचं सगळ्यांचं ह्या ॲग्रीट्यूबमध्ये मी गिरीश कुकरेजा तुमचं याच्यामध्ये स्वागत करतो आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही सगळे तुमच्यासोबत राहू याची ग्वाही देतो.